काय वाजले टाइम काय तुमचं? हा पुष्पा काया काय एवढा घेतला? अगो पुष्पा काया. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात आपले खूप खूप स्वागत. तर सकाळी सांगितल्याप्रमाणे आमचं प्लॅन फायनली सक्सेसफुल झालेलो आहे. माझ्यामुळे कोणामुळे तो माहीत नाही पण झालेलो आहे. आणि आता आम्ही निघालो धबधब्यावर. खायच्या धबधब्यावर रे? सावडाव ना? होय कणकवली, सावडाव कणकवली त्या धबधब्यावर चाललो. आणि आता लांबचा पल्ला आहे गाठायचा. पुष्पाचा अजून पुष्पा हा पुष्पा अजून इलेला नाही. बाकी आपली सगळी पैठण हा. आणि पाऊस मरणाचा आहे सकाळपासून म्हणजे गेले कित्येक दिवस मरणारच पाऊस आहे. जरा तुमच्याकडे घेऊन जावा, आमका नको एवढो. ती जोडी चालली मोरको आणि मोरके. हो लेकीचं तुझ्या कुचो काढून होऊचो नाही शनयासारखो. आमची शनया नाही. काय नाही शनया बघ आता शनयाचाच घातला जम्पॅक की नाही ता शनया ता शनया आणि या बेबू या ता शनया आणि या बेबू. आपला शनया काही रावला तर बघ. गुल्ला रापे हाक पुष्पा हा काय गो तुझा? अख्ख्या महाराष्ट्रातल्यांचा होत पण आमच्या पुष्पाचा वागचा ना. गाडी मागा बंद करूची लागली माझ्यामुळे. एवढं टाइम माझ्यामुळे थांबवलं. किती जण मिळाली बघ? 3 जण आहेत. 3 जण थांबायला तयार पण झाला. गो धबधब्यावर जाऊचा धबधब्यावर जत्रेक नाही कुणकेश्वरच्या जाऊचा. इथे साईल असता एवढून हिरड काढलं होई नाही जाऊचा बघता नाही तर काय येता आमदारनी सारखे येत एकतर बाहेर बसव. पहिला बसता नव्हते का कैता बसू सांगायचा लागतो. थांब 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 तुझी जाम फास्ट चाला. थांब जरा कोणाची ह्याची क्या हॉई ठेव. आयला परशी घेतला असते काय जत्रे काय खाजा हो. जातास की बाकी तुझी मालमत्ता आणलंस तुका लागणारी चल नक्की काय? हा म्हणून आधी ए पिशवी नाही पिशवी आहे. अनेक वचन आणलं की नाही? हा नाही माका नंतर तुका काय नाही तू गौरवचा गौरव हगीस विचारू काय कारण त्याका हगीसचो प्रॉब्लेम हा मध्ये मोठो हा. मोनी पोको पॅन्ट पाणी 4 गिरायका वाटते अजून गाडी भरत पाठी अक्की. थांब तो पहिला स्टॉक घेता. गो सरळ बसा ऐका काय पाठची खै खै काय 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 झाला? कोण तो कोण येता हे चल हये भुतूर डायरेक्ट पाय टाक आणि बस. डायरेक्ट पाय भुतूर मध्ये टेकू नको. हा हा मस्त. कपडे इकडे घेतले ना खतरनाकच रे. आंघोळ करूची का? होय. थांबा हो थांबा. कपडे घाला दिसताना. तर चला मंडळी, तर अशा रीतीने आम्ही आता ही बघा सगळी जमवाजमव करून पार्टी उभारली धरून बांधान पण तो नाही पार्टी. हा तर चला आता आम्ही चाललो सावडाव धबधब्या. गाडी भरली. हा भरली. तिकीट मग कंडक्टर येतलो हा थोड्या वेळात. तिकीट काढताना सगळे ओके म्हणता. ओके तिकिटाचे पैसे घेऊन येलं ना? पैसे आणलं मग ते कोण? आणि आणि आपल्या कोकणातल्या रस्त्यांची परिस्थिती आजची म्हणजे ही दरवर्षाचीच त्या रस्त्यामुळे पुष्पक आमच्या झोप लागली बघा. मेरी जान तूने मुझको पागल ले गया मेरा लगता ना जिया तेरे बगैर तू मान मेरी जान मैं तुझे जाने ना दूंगा मैं तुझको अपनी बाहों में छुपा के रख दूंगा. कविता म्हणा. हा कविता. कडगमती टिपरी पडली तडाम तड तड तडम कौलारावर रेंबत बोरे तडाम तड तड तडम म्हातारी अरे बरे बरडते ढगात गडगड गडम थेंबा सोबत बीज कोसळे कडम कडकड कडम वर डोंगराव बाळली त्याच्या नादी लागून अख्ख्या रानात बांगली वर डोंगराव बाळली राना गवताची फुलं तिच्या नाकामंदी डुल अनचाईचा मोहर गळ्यामंदी गळसर हो टणटणीत फुलली तिच्या कानामंदी डुनी अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली डोंगरावर
लागली आमच्या पुष्पाला झोप लागली. त्यांच्या नदी लागून या अग्याला नाद बंगाली पोर डोंगरावर बाळली. वा वा खायच्यावर ना मानाचा गाणं कवर सोन हा हे कवर काही न तुमच्या मन मोठे आहेत. मन नाही तर उत्तर अगो, उत्तर. अरे बोल. क्या बोलते कंपनी मोटे आहे. कमाईला भुतमनी आयबाद का जत्ता 87 70 17 18 पे काय 17 आठी किती 96 17 आठी किती काय 17 किती 17 17 18 पेचाने हा, 17 आठी ना. पुढचं येत नाही पण म्हटले 17 ते पैचा नाही हे पैचा ने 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 न इलो न इलो ही बघ बाईची शाळा शिरगाव उतरावं होतं का. ए, नाही रे काय. चला सावडाव उतरा रे त्यांका पाचशेंका उठवा तरी झोपली त्यांका नेऊची ताई झोप. पुष्पाची गाडी खाली ती बघ. पुष्पाची गाडी अर्ध्या रिली आहे. आता इथून जायचंय आतमध्ये. आम्ही पुष्पाक घेऊन जायच नाही त्याचं कारण तर आहे बघा गाडी अख्खी झोपानी नेला आता बसल्या पटापटा करून येताना साडी बिडी पटापटा. नेतात त्या वाटला फोटो काढूक नेतात फक्त. काय त्याचं चाललं पर्स घेऊन आहे काय कुणकेश्वरच्या यात्रे धबधब्यावर कोण केलं इल्ला तर काय काय बाबा पुण्याची भावना नावचं नाही म्हणजे पर्स घेऊन तू काजीत पण तू पर्स घेऊन जातो. होय, होय. काजीत जाताना मग काय तू त्याच्यापला घ्यावर रे चलत काय आईला पोरा वसाडा आणली उगीच माका असा झालेला त्यांका नेऊन वाळा सोडता येतात खाली. हाय शनू बेबी हे खय चढायच बरा पुन्हा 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 नाही तर मी तुका टाकतो पहिलं नाच गो बरा. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही चावडाव धबधब्यावर इलेली आहो. ही बघा सगळी पलटण घेऊन इला. ही बघा सगळी गर्दी बघा किती भरपूर गर्दी आहे. गरम पाण्याचा धबधबा नाही आहे बाबा ह्यो थंड पाण्याचा धबधबो हा. तर ह्यो बघा सावडाव धबधबो. तरी बघा सगळी जण आली पुष्पा आंघोळ करू गेला ना साडी नेसा. अरे बघा आमचे सबस्क्रायबर फॅन पुनम ताईचे हो नाव केला जावा नावा. आणि बघा आपलं सावडाव धबधबो. आणि ही फक्त बघू गेलेली आहे खरंच ती मागची ही बघा ही फक्त बघू गेलेली आहेत फक्त पाणी कसा सावडाव धबधबो. पाटी रवा वाऱ्यान जाशेल छत्रीचाच रवा गेला. तू कपडे आणलंस ना तू आणि मी भिजायचं पाणी वाढता मगाशी आम्ही गेलो हे माणसाने वाढतो आता भाऊ नाही मी अरे पेवणार आहे पण करता काय हो अरे अट्टक पेवणार आहे म्हणाल तो मग सांगेल मला कुठं नेत नाही आता ये ना भिजायला. जोड्यान बिजा का सांगा अरे कुणकेश्वर समुद्रात नाही इथे तरी आंघोळ करू ये आधीच कशा पुस्त अरे इथे फोटो काढायचा आहे कुणकेश्वर आपण काढूया चल पैसा एवढी आणली ती तुमचं त्याचा अशीच आणली असती चला छत्री आहे घे चल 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 पडतील आता काय चप्पल आहेच काढ पुष्पात चप्पला सांभाळून ठेवूया. हा साडी नेसानीला हे घे पहिली माझी चावी घे. चावी दिसता नाही मेकअप बिकअप करून इलस छत्री कशा
तरी बघा सगळी धबधब्यावर मजा करू गेली आज. अरे ते एका भिजवा भिजाचा बचल भिजाचा तर अशा प्रकारे ही बघा आमची पोरा कशी नाचत. हे बघा फोटो काढतो. हो गौरव बघा काय शाळेत जावता टाकून भिजा गेलो तो. हो बघ हे बघ दाखव. हे बघ काय झालं. छत्री पाठी धर छत्री अशी धर. तर अशा प्रकारे चला गो दमलं असतील ना. चल मग दमला चप्पलवाला खायचं या का दमला. अशा प्रकारे हा आणि अंतो याचा घामाट काढणारा. पुण्याचा विचार पुण्याचा काय झाला ना. पुण्या मरणा गावला माझ्यामुळे थंडवलंय त्या का. चला चला थंडवला या कशा थंडवला. सहा छत्री धरून तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही मजा मस्ती करून झालेली आहे आणि आता चाललो सगळी घरात. बघा चला पुण्या मेला बेजान थंडेवला थंडेली चाप. तर मित्रांनो या बघा पुष्पा चालला आता इकडे वरती धबधब्यावर. हे बघा या अकडसून पाणी जाऊन खाली जाता डायरेक्ट खाली जाशी गो. का बघा ती म्हणाली खाली आंघोळ केल्याने आम्ही हवी वर करूया म्हणाला. आता अशा प्रकारे मी एका भिजवतोय वाईट जरा गो खाली जाशी. तर हे बघा या धबधब्यावरचं वरसून पाणी खाली जाता. चल गो खाली जाशी भिशी पुन्हा आमका खाली आडावचा लागत तुका. धबधब्यावर नाव तू नाव केलं मग हे तुका सोडू का खाली. चल घरात काठी काढीन नाही तर दाखी नकडे फिराक वरती आता जाशी तर. चला पुष्पा वेळेला वरती वरती आंघोळ करून गेला तकडे. मग चला चला फायनली पोचलेलो आहेत. काय काय पुण्याचं नाही. तर मित्रांनो फायनली एकदम मजा मस्ती करून झालो आहे आणि आता सगळी भिजलेली आहेत. जी भिजणार नव्हती ती पण भिजलेली आहेत. आमच्या रेकॉर्ड आम्ही भिजवली नाही का. फक्त पुष्पा सोडून बाकी सगळी भिजलेली आहेत. पुष्पा तेवढा नटापटा करून येईल भिजला तेवढा भिजन काय उपयोग. वरती भिजायला गेली साधलंच बाकी तू साधलंच. बघा ह्या का. चला झाला ना ओके ना. अरे खाऊ घेऊन यावा. बघ खाऊ केलं मग आमका काय उशीर आम्ही सांगितलेलं तुमकाच यावचा होता. मग तुमच्या घराकडे करणारी आमच्या घराकडे ते का घरात ठेवू काय होता. पुष्पा घराकडे ठेवून यायचं जेवण घेऊन बनवलं असतं तरी हय येऊन काय केल्यान पुष्पान कधी कशी नाहतात ती ता बघितल्यान तर मग व्हिडिओ बघितले आणि झाला असता. सावडा धबधबा बघू मिळाला. मग चला आता आणि काय. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आता चाललो आंघोळ वगैरे करून. पुष्पा फक्त धबधबा दाखवूसाठी आणलेला. त्या बघ आता पण पटाचा बसा पण ता इल्यामुळे काम मोठा झाला. कॅमेरा विमोर सांभाळले चपला सांभाळले चपला या सगळं सांभाळलंय. तुमका काय या तुम्ही छत्री सगळ्यांचे मोठा काम केलं गो असाच येत राहू. आणि हे बारके पोरं पुष्पाची उडूक लागलेली आहेत त्यामुळे. गौरव एक नंबर का. आणि पुणग्या बिना कपडे घेऊन येईल आणि भिजला. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघितलात ना सावडाव धबधबा. कधी वाटलं तर यावा पावसाळ्यात उन्हाळ्यातीलच तर. आम्ही गेला होतो मुंबईचे धबधबे वेगळे. तर चला मित्रांनो आता आम्ही चाललो घरी.